पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. वेंगुर्ला शहरातील कॅम्पमधून भटवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वेंगुर्ला पंचायत समितीच्या बाजूला पुलाचं अर्धवट बांधकाम करण्यात आल्यामुळे या ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा फटका नागरिकांना बसतोय. वेंगुर्ला शहरातील कॅम्पमधून भटवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वेंगुर्ला पंचायत समितीच्या बाजूला पुलाचं बांधकाम हे पावसाच्या तोंडावर सुरू केल्यामुळे ठेकेदारानं ते आता अर्धवट स्थितीत ठेवलंय. त्यामुळे याचा नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी बांधकाम सुरू असताना करण्यात आलेल्या पर्यायी मार्गावर पाणी आल्यानं हा मार्ग बंद करण्यात आला होता. तर येथीलच बाजूच्या बिल्डिंग मधून वाहनं आणि नागरिकांना जाण्यासाठी मार्ग ठेवण्यात आलाय. मात्र या मार्गावर सुद्धा चिखलाचं साम्राज्य झाल्यानं याचा दुचाकीस्वार आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसेच या पुलाच्या बाजूला जुनं आंब्याचं झाड असून सध्या मुसळधार पावसात जर ते या पुलावर पडलं तर नगर परिषदेचं लाखोंचं नुकसान होणार आहे. दरम्यान संबंधित ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा फटका नागरिक तसेच शाळकरी मुलांना सहन करावा लागतोय. त्यामुळे नगर परिषदेने शाळकरी मुलांच्या स्कूल बस येण्यासाठी या ठिकाणी तात्काळ व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकातून होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.